दहावी झाली मग आता 11वी 12वीच्या जे डबली नीट सारख्या सर्व स्पर्धा प्रवेश परीक्षांमध्ये चांगले गुण मिळून चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवायचं आहे. डॉक्टर, इंजिनियर, आर्किटेक्ट, सायंटिस्ट बनायचं आहे. मग त्यासाठी तुम्हाला गरज आहे योग्य मार्गदर्शन, उत्कृष्ट टीचिंग क्वालिटी, उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर आणि नेहमीच नेत्रदीपक निकाल असणाऱ्या अकॅडमीची, म्हणजे श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्सची. कारण फक्त इथेच गुणवत्ता हेच संस्कार आणि यश हीच परंपरा आहे. ॲनिमेटेड ऑडिओ, व्हिडिओ, 3D लेक्चर्स, प्रत्येक विद्यार्थ्याला टॅब, त्यामध्ये नोट्स आणि व्हिडिओ लेक्चर्स, प्रत्येक विषयाला 2 तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक. अकॅडमीतील अव्वल येणाऱ्या आणि गव्हर्नमेंट, मेडिकल किंवा IIT मध्ये प्रवेश मिळवणाऱ्या स्टुडंट्सना अकॅडमीकडून 1,00,000 रुपयांची स्कॉलरशिप सुद्धा. प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, अभ्यासाबरोबरच सर्वांगीण विकास हेच ध्येय. मग विचार कसला, 11वी 12वी सायन्स प्रवेश सुरू. स्वाभिमानीचा 1 ऑगस्ट रोजी भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांच्या बंगल्यावर मोर्चा. शेतकऱ्यांच्या थकीत ऊस बिलासाठी जिल्हाध्यक्ष महेश खराडेंचा इशारा. तासगाव आणि नागेवाडी साखर कारखान्याच्या थकीत ऊस बिलाच्या यशस्वी लढ्यानंतर स्वाभिमानीने आपला मोर्चा केन ऍग्रोकडे वळविला आहे. केन ऍग्रो कारखान्याच्या थकीत ऊस बिलासाठी चळवळ सुरू करण्यात येत असून 1 ऑगस्ट रोजी पृथ्वीराज देशमुख यांच्या बंगल्यावरच मोर्चा काढण्याचा इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला आहे. तासगाव तालुक्यातील बोरगाव येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नवीन शाखा उद्घाटन प्रसंगी बोलताना खराडे यांनी हा इशारा दिला आहे. केन ऍग्रो कारखान्याची थकीत बिले मिळवण्यासाठी संघर्ष सुरू करणार आहोत. त्याचा पहिला टप्पा म्हणून 1 ऑगस्ट रोजी पृथ्वीराज देशमुख यांच्या कडेपूर येथील बंगल्यावर मोर्चा काढणार आहोत. या मोर्चाला सांगली तसेच सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन खराडे यांनी केले आहे. तासगाव तालुक्यातील बोरगाव या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शाखेचं उद्घाटन झालं आणि या शाखा उद्घाटनाच्या उद्घाटन प्रसंगी आम्ही भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या बंगल्यावरती सोमवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी भव्य असा मोर्चा काढण्याचं नियोजन केलेलं आहे. केन ॲग्रो साखर कारखान्यानं गेल्या 3 वर्षापासून ऊस उत्पादक शेतकऱ्यांची थकीत बिलं दिलेली नाहीत. तासगाव आणि नागेवाडी साखर कारखान्याची सुमारे 53 कोटींची ऊस बिलं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळवून देण्यात आम्ही यशस्वी ठरलेलो आहोत. त्यामुळे ह्या 2 कारखान्यांच्या यशस्वी लढाईनंतर आता केन ॲग्रोच्या थकीत ऊस बिलासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना रणांगणात उतरलेली आहे आणि या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून या कारखान्याचे चेअरमन भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या कडेपूर येथील बंगल्यावरती भव्य अशा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. तरी सांगली आणि सातारा जिल्ह्यातील थकीत ऊस बिल उत्पादक शेतकऱ्यांनी या मोर्चाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा मोर्चा यशस्वी करावा. विश्वासाची व गुणवत्तेची परंपरा जोपासणारे दर्जेदार, अद्यावत आणि भरपूर व्हरायटीज असलेल्या टाइल्सचे भव्य दालन मयूर टाइल्स. आमच्याकडे कडप्पा ग्रेनाइट, मार्बोनेट, स्पार्टेक्स, ग्लेस टाइल्स सर्व स्टाइल्स मध्ये उपलब्ध आहेत. तसेच सॅनिटरी वेअर, सिनेटेक्स टॅकी, प्लम्बिंग मटेरियल, PVC, मयूर बंब, CP फिटिंग, पेव्हिंग ब्लॉक, मयूर वॉटर टँक, स्टील, सिमेंटचे होलसेल व रिटेल विक्रेते. तुमच्या घराला सुंदर व परिपूर्ण करण्यासाठी आजच संपर्क करा. प्रत्येक घराशी व घरातल्या प्रत्येकाशी नातं जोडणारं टाइल्सचे भव्य दालन मयूर टाइल्स. आमचा पत्ता कराड रोड, विटा.